नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी प्राध्यापक डॉक्टर वर्षा भोसले. आपणास गेल्या व्हिडिओमध्ये स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व आपण अभ्यासले होतं. तर स्थूल अर्थशास्त्राचं महत्त्व अभ्यासताना आपण विविध मुद्द्यांचा विचार केलेला होता. त्यामध्ये संपूर्ण अर्थव्यवस्थेचे ज्ञान स्थूल अर्थशास्त्रात कशा प्रकारचं महत्त्वाचं आहे, तसेच आर्थिक विकास योजना आणि त्यांच्या मूल्यमापनासाठी स्थूल अर्थशास्त्र कसं महत्त्वाचं आहे हे सुद्धा आपण पाहिलं होतं. तसेच राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास करण्यासाठी सुद्धा स्थूल अर्थशास्त्र कशा पद्धतीनं महत्त्वाचं आहे हे आपण पाहिलं होतं. तसेच आर्थिक सिद्धांताची निर्मिती करण्यासाठी सुद्धा या स्थूल अर्थशास्त्राचं महत्त्व आपण अभ्यासलेलं होतं. तसेच राजकीय पटलावरील आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासासाठी सुद्धा उपयुक्त असं स्थूल अर्थशास्त्राचं आपण महत्त्व पाहिलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण स्थूल अर्थशास्त्राच्या मर्यादा इथं आपण अभ्यासणार आहोत. तर स्थूल अर्थशास्त्राच्या मर्यादा पाहण्यासाठी आपण तुम्हाला सांगितलंच आहे की ज्या काय आजच्या काळामध्ये स्थूल अर्थशास्त्राचा विकास हा काय झालेला आहे, अतिशय वेगाने होत गेलेला आहे. तर स्थूल अर्थशास्त्र हे अनेक बाबतीत उपयुक्त आणि म्हणजे महत्त्वाचे आणि मार्गदर्शक ठरत असले तरी स्थूल अर्थशास्त्रावर काही मर्यादा या पडतात. म्हणजे स्थूल अर्थशास्त्राचा अतिशय वेगाने विकास होत आहे आणि स्थूल अर्थशास्त्र अनेक बाबतीत उपयुक्त किंवा कशा पद्धतीनं महत्त्वाचं आहे ते मार्गदर्शक आपल्याला प्रत्येक वेळी ठरत आहे. आणि हे असे असले तरी त्याला दुसरी बाजूने जर विचार केला तर आपण स्थूल अर्थशास्त्रावर काही मर्यादा पडतात हे आपण थोडक्यात पाहणार आहोत. तर त्या मर्यादा कोणत्या आहेत किंवा त्या मर्यादा कशा पद्धतीनं किंवा कोणत्या कारणामुळे पडतात हे आपण इथं पाहणार आहोत. तर मर्यादा, तर पहिला मुद्दा असा आहे की स्थूल अर्थशास्त्रामध्ये व्यक्तिगत घटकांकडे दुर्लक्ष. पहिली मर्यादा आहे की व्यक्तिगत घटकांकडे दुर्लक्ष. तर विद्यार्थ्यांनो, स्थूल अर्थशास्त्र हे काय आहे, संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं अभ्यास करत असतं. हे आपल्याला माहीत आहे. आपण जेव्हा गेल्या व्हिडिओमध्ये स्थूल अर्थशास्त्र आणि सूक्ष्म अर्थशास्त्र या दोन्हींचा जेव्हा फरक पाहिला त्यावेळेस हे आपल्याला फरक जाणवला. तर इथं मला सांगायचं तात्पर्य की स्थूल अर्थशास्त्रास आपण काय करतो, संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करत असतो. आणि इथं व्यक्तिगत घटकांकडे दुर्लक्ष करणे म्हणजे अर्थशास्त्रात वैयक्तिक घटकांकडे पूर्णतः दुर्लक्ष केलेलं असतं. तर पुढचा मुद्दा असा आहे की मापनासंबंधी अडचणी. तर स्थूल अर्थशास्त्रात अभ्यास करत असताना अनेक अडचणी येतात हे आपल्याला माहीतच आहे. तर स्थूल अर्थशास्त्रात ज्या काही बेरजा आहेत, समूह आहेत किंवा समुच्चय विचारात घेतले जातात. आणि ज्या वेळेस आपण ह्या गोष्टींचा विचार करत असतो त्यावेळेस म्हणजे समूह विचारात घेताना त्यातील जे काही घटक आहेत ते घटक एकजिन्सी असणे आवश्यक असते. परंतु प्रत्यक्ष व्यवहारात असे समूह मिळणे कठीण असते. लक्षात येते का की वेगवेगळ्या वस्तू आणि सेवा मापनासाठी वेगवेगळी परिमाणे काय होतात, वापरली जातात. उदाहरणार्थ बघा, वेगवेगळी परिमाणे कशात, दूध आपण काय करतो 1 लिटर, वीज काय करतो, कशी मोजतो, 20 वॅटमध्ये, आणि साखर किलोमध्ये, कापड मीटरमध्ये. यांची जी काय बेरीज आहे किंवा यांचा जो काही समूह आहे ती एकत्रित करण्यात काय होतं, आपल्याला अडचण निर्माण होते. म्हणजे त्यांची बेरीज काय होते, इथं निरर्थक ठरते. पुढचा मुद्दा आहे की वैयक्तिक निष्कर्ष अर्थव्यवस्थेसाठी अयोग्य. तर हे कसं अयोग्य ठरतं हे आपण बघूया की वैयक्तिक किंवा लहान समूहाचे जे काही निष्कर्ष असतात ते संपूर्ण अर्थव्यवस्थेसाठी लागू पडत नाहीत. म्हणजे काही गोष्टी व्यक्तीच्या दृष्टीनं हिताच्या असतात आणि अर्थव्यवस्थेसाठी हानिकारक पण असतात. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं तर व्यक्तीने जास्त बचत करणे हा काय असतो की
म्हणजे सर्व गुण मानला जातो. परंतु संपूर्ण समाजाचे जास्त बचत करण्याचे जर ठरवले तर संपूर्ण अर्थव्यवस्था काय होते, कोलमडून पडेल असं आपण भाकीत करू शकतो. म्हणजे वैयक्तिक अनुभवाचे जे काही समानीकरण अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं धोकादायक ठरते. तर वैयक्तिक अनुभव हा अर्थव्यवस्थेला लागू करणे हा स्थूल अर्थशास्त्राचा काय आहे, महत्त्वाचा दोष आहे. लक्षात येत आहे. म्हणजे वैयक्तिक निष्कर्ष अर्थव्यवस्थेला अयोग्य हा ठरत असतो. तर पुढचा मुद्दा असा आहे की सरासरी ही फसवी असते. म्हणजे सरासरी काय असते, फसवी. म्हणजेच बघा, स्थूल अर्थशास्त्रात राष्ट्रीय उत्पन्नाच्या साहाय्यानं सरासरी काढली जाते आणि ही जी काही सरासरी काढतो आपण त्यावेळेस ही सरासरी काय असते, फसवी असते. तर कशा पद्धतीनं फसवी असते म्हणजे बघा, उदाहरण जर सांगायचं म्हणजे तर राष्ट्रीय उत्पन्नात 10% वाढ झाली आहे. आपल्या राष्ट्रीय उत्पन्नात 10% वाढ झाली आहे असा आपण जर निष्कर्ष काढला, म्हणजे अशी जर काढलेली जी काय सरासरी असेल त्यावेळेस सर्वच लोकांचं दरडोई उत्पन्न 10% वाढलेलं आहे असा काय होतो, निष्कर्ष निघतो. परंतु असा निष्कर्ष म्हणजे ओरिजिनल निघतो का, नाही. म्हणजे हा निष्कर्ष हा काय असतो, पूर्णतः चुकीचा मानलेला असतो. म्हणजेच सरासरी ही काय असते, फसवी असू शकते. पुढचा मुद्दा असा आहे की अपूर्ण संकुचित विश्लेषण. अपूर्ण संकुचित विश्लेषण. तर स्थूल अर्थशास्त्राचे विवेचन हे अपूर्ण वाटते. कारण काय असू शकतं की हे अर्थशास्त्र संपूर्ण देशाच्या अर्थव्यवस्थेचा काय करते, विचार करत असते आणि व्यक्तीच्या प्रश्नाचा काय करत असते, विचार करत नाही. लक्षात येते का, संपूर्ण देशाच्या अर्थव्यवस्थेचा विचार करते परंतु व्यक्तीच्या प्रश्नांचा विचार करत नाही. म्हणजे त्यामुळे हे जे काही विवेचन असते ते संकुचितरित्या बनत जाते आणि काही वेळा काय होतं बघा, अर्थव्यवस्थेतील वेगवेगळ्या क्षेत्रासाठी वेगवेगळी धोरणे आखणे आवश्यक असते. उदाहरणार्थ ती कोणती धोरणे असतात बघा, की मोठे उद्योग आणि लघु उद्योग हे समग्रलक्षी पद्धतीने म्हणजे समूहाच्या दृष्टीनं सर्वांसाठी एकाच प्रकारचे धोरण स्वीकारल्यास औद्योगिक प्रगतीवर काय होतात, अनिष्ट परिणाम हे घडून येतात. म्हणजे संपूर्ण व संकुचित हे विश्लेषण अर्थव्यवस्थेमध्ये, स्थूल अर्थव्यवस्थेमध्ये लक्षात येतं. ही एक प्रकारची अडचण निर्माण झालेली असते. तर पुढचा मुद्दा असा आहे की समाजाच्या रचनेकडे दुर्लक्ष. तर विद्यार्थ्यांनो, समाजामध्ये अनेक वर्ग दिसून येतात. म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये अनेक वर्ग काय येतात, आढळून येतात. तर ते अनेक वर्ग म्हणजे जे काही वर्ग आहेत त्याला आपण काय म्हणजे संबोधतो की उदाहरणार्थ भांडवलदार वर्ग, कामगार वर्ग, शेतकरी वर्ग, श्रीमंत, गरीब किंवा शेतमजूर इत्यादी जे काही स्वतंत्रपणे विचार इत्यादी वर्गाचा स्वतंत्रपणे विचार स्थूल अर्थशास्त्रामध्ये केला जात नाही. म्हणजे सामान्य किंमत पातळीतील बदलाच्या या विविध वर्गावर वेगवेगळे परिणाम काय होतात, दिसून येतात. म्हणजे बघा, वेगवेगळे परिणाम कसे दिसून येतात, तर काहींचा फायदा होतो तर काहींचा तोटा होतो. तर कधीकधी शेतमालाच्या किमती ह्या काय होतात, घटतात. तर औद्योगिक मालाच्या किमती काय होतात, वाढतात. परंतु सांगायचं तात्पर्य की सर्वसामान्य किंमत पातळी काय होते, स्थिर राहत असल्यानं किंमत नियंत्रणाचे वेगवेगळे उपाययोजने काय होते, आवश्यक असते. म्हणजे हे महत्त्वाचं. म्हणजे बाकीच्या चलांमध्ये जर तफावत होत असेल तर किंमत नियंत्रण काय होते, वेगवेगळे उपाययोजनासाठी आवश्यक त्याची गरज भासत असते. म्हणून म्हणजे जर तशी आवश्यकता भासत नसेल तर शेतकऱ्यांचे नुकसान आणि भांडवलदाराचा फायदा हा होतो. परंतु स्थूल अर्थशास्त्रामध्ये समाज रचनेकडे काय होते, दुर्लक्ष केले जाते. म्हणजे जोपर्यंत स्थूल अर्थशास्त्र समाज रचनेला विचार करणार नाही तोपर्यंत त्याचे निष्कर्ष काय होतात, प्रभावी ठरणार नाहीत असं इथं सिद्ध होतं. म्हणजेच समाजाच्या रचनेकडे दुर्लक्ष हे केले जाते किंवा दुर्लक्ष हे होत असतं. तर शेवटचा पॉईंट आहे की सर्वसाधारण किंमत पातळीचे दोष. तर
या सर्वसाधारण किंमत पातळीचे दोष कोणकोणते आहेत? म्हणजेच बघा, ज्यावेळेस सर्वसाधारण किंमत पातळीचा विचार करताना देशातील सर्व वस्तू आणि सेवांच्या किमतीचा एकत्रित विचार केला जातो. म्हणजे त्यामध्ये ठोक किमती किंवा किरकोळ किमती, उत्पादन घटकाच्या किमती इत्यादीचा काय होतो, समावेश केला जातो. आणि यामध्ये काही किमती कमी होणाऱ्या असतात, तर काही किमती ह्या वाढणाऱ्या असतात. म्हणजेच काही स्थिर किमती असतात, काही वाढणाऱ्या असतात आणि काही कमी झालेल्या असतात. म्हणजे या सगळ्यांचा परिणामामुळे सर्वसाधारण किंमत पातळीवरून काय होतं, अर्थव्यवस्थेतील किंमत बदलाची कल्पना येत नाही. लक्षात येते का? ह्या सर्वसाधारण किंमत पातळीचे इथं दोष आपल्याला लक्षात येतात. तर अशा पद्धतीनं अर्थव्यवस्थेत स्थूल अर्थशास्त्राच्या ज्या काही दोष आहेत किंवा मर्यादा आहेत हे आपल्याला इथं लक्षात येतात. म्हणजे आपल्याला या सगळ्या मर्यादेवरून असं सांगू शकतो की आपण की एका विशिष्ट मर्यादेपर्यंत स्थूल अर्थशास्त्र हे उपयुक्त ठरतं, परंतु स्थूल अर्थशास्त्राचे जे काही निर्णय आहेत ते निर्णय विशिष्ट घटकाला, लक्षात घ्या, विशिष्ट घटकाला किंवा व्यक्तीला लागू करण्याचा जो काही प्रयत्न केला जातो त्याच्यावर काय होतात, मर्यादा ह्या आपोआप पडत असतात. म्हणजे मर्यादा जरी पडत असल्या तरी हे अर्थशास्त्र अर्थव्यवस्थेतील महत्त्वाचे आर्थिक प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं अतिशय उपयुक्त मानलं जातं. तर विद्यार्थ्यांनो, आपण स्थूल अर्थशास्त्राच्या मर्यादा अभ्यासल्या आहेत, तर आपण इथंच थांबूया. थँक्यू. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रकरणाचा किंवा नवीन पॉईंटचा आपण अभ्यास करणार आहोत. तर आपण इथंच थांबूया आणि थँक्यू व्हेरी मच.